ठीक आहे. सो या पहिल्या 3 श्लोकांमध्ये काही कोणाला प्रश्न आहेत का? मनात काही आहे विचारायचं आहे? पुढे जाऊया आपण. भक्तीच्या मार्गाबद्दल समजत आहे का? हरे कृष्णा. काही शंका प्रश्न आहेत मनामध्ये? ठीक आहे, कोणाला काही नसेल तर आपण पुढे जाऊया. मया ततमिदं सर्वं जगदव्यक्तमूर्तिना मत्थानि सर्वभूतानि न चाहं तेष्वस्थितः. हरे कृष्णा. कोणाला वाचायचं आहे? योजना माताजी. हा, वाचते माताजी. हरे कृष्ण. मी माझ्या अव्यक्त रूपाद्वारे हे सर्व जगत व्यापले आहे. सर्व जीव माझ्या ठायी आहेत, परंतु मी त्यांच्या ठायी नाही. तात्पर्य कुठून वाचायचे माताजी? तात्पर्य सांगते हा माताजी. हं. भगवंतांनी आपल्या येस, या श्लोकामध्ये इथे दिलाय ना माताजी, इथून वाचू शकता. या श्लोकामध्ये सांगण्यात आले आहे. या दिसतंय? श्लोकामध्ये हा. सांगण्यात आले आहे की भगवंत हे सर्व व्यापी असले तरी त्यांची प्राकृत इंद्रियाद्वारे अनुभूती होऊ शकत नाही. येथे अव्यक्त मूर्तीना या शब्दावरून हे दर्शविण्यात आले आहे. तथापि वस्तुतः आपण जरी त्यांना पाहू शकलो नाही तरी सर्व काही त्यांच्यामध्ये स्थित आहे. 7व्या अध्यायात वर्णन केल्याप्रमाणे संपूर्ण भौतिक सृष्टी म्हणजे त्यांच्या दोन भिन्न शक्तींचा परा किंवा आध्यात्मिक शक्ती आणि अपरा किंवा भौतिक शक्ती संयोग आहे. ज्याप्रमाणे सूर्यप्रकाश संपूर्ण विश्वभर पसरलेला आहे, त्याप्रमाणे भगवंतांची शक्ती संपूर्ण सृष्टीत पसरलेली आहे. सर्व काही त्या शक्तीच्या आश्रयाखाली स्थित आहे. तरीही कोणी असा निष्कर्ष काढू नये की भगवंत ज्या अर्थी सर्वव्यापी आहेत, त्या अर्थी त्यांचे वैयक्तिक अस्तित्व नष्ट झाले आहे. अशा युक्तिवादाचे खंडन करण्यासाठी भगवंत म्हणतात, मी सर्वव्यापी आहे, सर्व काही माझ्यामध्ये स्थित आहे, तरीही मी अलिप्त आहे. उदाहरणार्थ, राजा हा प्रशासनाचा अधिपती आहे आणि ते प्रशासन म्हणजे राजाच्या शक्तीचा आविष्कार आहे. प्रशासनातील विविध भाग म्हणजे राजाच्या शक्ती आहेत आणि प्रत्येक विभाग हा राजाच्या शक्तीवर आश्रित असतो. परंतु राजा व्यक्तिशः प्रत्येक विभागात उपस्थित असावा अशी अपेक्षा कोणालाही करता येणार नाही. हे एक स्थूल उदाहरण आहे. याचप्रमाणे आपण पाहत असलेले सारे सृष्ट पदार्थ भौतिक आणि आध्यात्मिक जगतात अस्तित्वात असणारे सर्व काही भगवंतांच्या, माताजी स्क्रोल करता का, शक्तीवर आश्रित आहे. भगवंतांच्या विविध शक्तींच्या विस्तारामुळे सृष्टीची निर्मिती होते आणि भगवद्गीतेत सांगितल्याप्रमाणे विष्टभ्याहमिदं कृत्स्नम, ते आपल्या वैयक्तिक प्रतिनिधित्वाने म्हणजेच परमात्मा रूपाने तसेच विविध शक्तींच्या विस्ताराने सर्वत्र उपस्थित आहेत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. भगवंत इथे सांगतायत अव्यक्त मूर्तीना, आणि म्हणूनच भगवंत म्हणतायत की सर्व व्यापी आहे मी. सगळे मला, म्हणजे मी सगळ्यांना जाणू शकतोय पण मला कोणीही जाऊ शकत नाही. सर्व जीव माझ्या ठायी आहेत, परंतु मी त्यांच्या ठायी नाही. आणि म्हणूनच भगवंत हे सर्व व्यापी आहे. या सृष्टीमध्ये भगवंतांनी या सगळ्या सृष्टीची निर्मिती केलेली आहे. पराशक्ती, अपराशक्ती. पराशक्ती ही भगवंतांची आध्यात्मिक शक्ती आहे, अपराशक्ती ही कनिष्ठ शक्ती आहे. परंतु या सगळ्याचा भगवंतांवर कुठलाही प्रभाव नाही. भगवंत यापासून तटस्थ आहेत, अलिप्त आहेत. भगवंतांची निर्मिती केली आहे भगवंतांनी भौतिक प्रकृतीची, पण त्या तिन्ही गुणांच्या प्रभावाखाली भगवंत नाही. कारण भगवंत हे मायेचे नियंत्रक आहेत. माया त्यांच्या नियंत्रणाखाली आहे. आणि म्हणूनच आजच ते प्रभूजी सकाळच्या भागवतामध्ये विचारत होते की श्रीकृष्ण श्रेष्ठ आहेत का त्यांची माया श्रेष्ठ आहे? तर साहजिकच कोण? श्रीकृष्ण श्रेष्ठ आहेत, कारण माया ही त्यांच्या नियंत्रणाखाली आहे. आणि म्हणूनच स्थूल प्रकृतीद्वारे भगवंतांना जाणणं शक्य नाहीये, कारण आपली इंद्रिय ही कुठेतरी सदोष आहेत. हो, मी जसं म्हणते ना बऱ्याचदा, की अगदी श्रीकृष्ण समोर येऊन उभे टाकले तरी आपण श्रीकृष्णांना ओळखू शकणार नाही, कारण आपली इंद्रिय इतकी सदोष आहे. कारण आपल्या इंद्रियांना जे काही आपण समोर बघतोय तिथं दिसतंय, परंतु आपल्या इंद्रियांना काही वेगळ्या अशा हे नाही आहेत शक्ती, की ज्या भगवंतांची आध्यात्मिक शक्ती आहे. आणि म्हणून भगवंतांच्या या आध्यात्मिक शक्तीने भगवंत सर्वव्यापी आहे. ते सर्व सृष्टीमध्ये व्यापलेले आहेत. म्हणून भगवंतांनी जे 7व्या अध्यायात सांगितलेलं आहे की मी पाण्याच्या चवीमध्ये आहे,
पृथ्वीच्या सुगंधामध्ये आहे, बुद्धिमानांच्या बुद्धीत, बलवानांच्या बलामध्ये. आणि म्हणूनच अशा भौतिकतेमध्ये, कारण कसं होतंय ना, की सामान्य माणसाला कुठेतरी फक्त भौतिकताच दिसतीये. त्याला आध्यात्मिक मार्गावरती उन्नती करण्यासाठी ते ज्ञान आवश्यक आहे आणि भगवंतांविषयी जाणणं आवश्यक आहे, भगवंतांना तत्वतः जाणणं आवश्यक आहे. परंतु ते त्याला शक्य नाहीये, कारण की तो भगवंतांचं विस्मरण झालेलं आहे त्याला. आणि म्हणूनच भगवंत इथे सांगतायत की भौतिकतेमध्ये भगवंत कसे प्रकट झालेत हेही भगवंतांनी 7व्या अध्यायात सांगितलं. पुन्हा 10व्या अध्यायातही भगवंत स्वतःचं ऐश्वर सांगतात. आणि म्हणून इथे उदाहरणार्थ भगवंत सांगतायत की जेव्हा सर्वव्यापी आहे, तेव्हा जर कोणी तथाकथित काही त्याच्या खंडनासाठी, म्हणजे कोणी युक्तित्व, त्याचा युक्तिवाद काय करतात की सर्वव्यापी आहेत, त्यांचं वैयक्तिक अस्तित्व नष्ट झालंय. तर तसं नसून भगवंत हे त्यांच्या गोलोक धामामध्ये तसेच आहे, परंतु त्यांचे विस्तार आणि त्याप्रमाणे ते याही युगामध्ये, प्रत्येक युगामध्ये ते त्यांच्या मूळ रूपामध्ये प्रकट होत आहे. पण त्यांना जाणण्यासाठी तितकं तत्व आणि त्यांच्याविषयी जाणण्यासाठी तितकी मनामध्ये श्रद्धा आणि विश्वास जोपासला गेला पाहिजे. मग ती श्रद्धा जोपासायला त्याच्यासाठी साधू संग आणि भक्तीचा मार्ग अवलंबला पाहिजे. भगवंतांविषयी जाणायचंय. अहो, मग भगवंत सांगतात सायंटिस्ट आहेत, हे निर्माण करतील, ते निर्माण करतील, चंद्रावर घरं घ्यायची आहेत, चंद्रावर असं घ्यायचंय. आपण बघतोय की जी विल्यम्स परत आली इथे, तर तिच्या हातामध्ये, तिच्याकडे भगवद्गीता होती हो. तिने स्वतः सांगितलेलं आहे की जे अवकाशामध्ये, ती अंतराळामध्ये इतके दिवस 9 महिने अडकलेले होते, आणि त्याप्रमाणे तिच्या हातामध्ये, की कुठेही शेवटी त्या शक्ती पुढे सगळं नतमस्तक आहेत हो. तुम्ही ब्रह्मांड नाही निर्माण करू शकणार. तुम्ही चंद्रावर जाल, सूर्यावर जाल, सगळं कराल, पण ब्रह्मांड नाही निर्माण करू शकणार. ही शक्ती फक्त भगवंतांमध्येच आहे. आणि भगवंतांनी ही शक्ती आपल्यामध्ये दिलेली आहे, कारण आपण त्यांचे अंश आहोत. ममई वांशो जीवलोके जीवभूत सनातन. आणि म्हणून इतके आविष्कार आणि इतकं इतका माणूस प्रगत होऊ शकतो, कारण तो भगवंतांच्याच क्वालिटीचा, भगवंतांसारखाच आहे. परंतु तिथे नतमस्तक होणं गरजेचं आहे. ती ग्रॅटिट्यूड, आणि तो कुठेतरी, ती गर्व नकोय, तो अहमपणा नकोय. तिथे कुठेतरी कृतज्ञता हवी आहे. आणि म्हणून इथे सर्वव्यापी म्हटलेलं आहे. तेव्हा भगवंत प्रत्येक ठिकाणी जाऊन, जसं म्हटलं, एखादा बिझनेसमन आहे, त्याचा बिझनेस, एखादी बेस आहे हो त्याचा. सपोज त्याचा बेस असेल इंडिया, आणि तो त्याच्या त्याच्या जगभर सगळ्या ब्रांचेस असतील, परंतु तो प्रत्येक ठिकाणी तोच तिथे जाऊन करतो आहे असं नाहीये. तर त्याच्या त्या शक्ती आहेत, आणि प्रत्येक विभागामध्ये, त्याच्या प्रत्येक विभागामध्ये त्याचं फिजिकल प्रेझेन्स असणं कठीण आहे. आणि म्हणूनच भगवंत सांगतायत इथे, त्याचप्रमाणे भगवंतांनी उदाहरण दिलेलं आहे, की हे स्थूल उदाहरण असलं तरी सामान्य माणसाला जे पटेल त्याप्रमाणे त्या शक्ती, या भगवंतांच्या शक्ती, या त्यांच्या अभिव्यक्ती, सूचक अभिव्यक्ती आहेत, ज्या तिथे प्रेझेंट असतात. आणि म्हणून तो व्यक्तिशः प्रत्येक ठिकाणी उपस्थित असावा, अशी अपेक्षा कुणालाही करता येणार नाही. अशा प्रकारे भगवंतांनी समजावलेलं आहे. प्रभुपाद आचार्य आपल्याला या उदाहरणाने भगवंतांच्या सर्वव्यापी असण्याचं समजावून सांगतात. आणि म्हणूनच जे सृष्ट पदार्थ आहेत, भौतिक आध्यात्मिक जगतात अस्तित्वात असणारे सर्व काही भगवंतांच्या शक्तींवर आश्रित आहे. जे माळेप्रमाणे मणी येतात, तर दोरा आहे, ते भगवंत आहेत हो. हे माळेचे मणी गुंफले तर ते नाही, तर माळ तुटला दोरा तर सगळे विभागून जातील, कुठेतरी सगळे पसरतील हो. आणि म्हणूनच ते आश्रित, की आपण भगवंतांवर आश्रित आहोत. जसं म्हटलं, ही ब्रह्मांड हे महाविष्णूचं तत्व, की जे गर्भोदकशाही विष्णू आणि क्षीरोदकशाही विष्णू, की गर्भोदकशाही विष्णू म्हणून ते प्रत्येक ब्रह्मांडामध्ये, की प्रत्येक त्यांच्या श्वासातून अनेक ब्रह्मांड निर्माण होत आहेत हो. आणि अशा अनेक ब्रह्मांडांमध्ये प्रत्येक ठिकाणी ब्रह्म आहे, आणि जो सृष्टीची निर्मिती करतो. अशा प्रकारे या ब्रह्मांडामध्ये भगवंत आहेत. त्या प्रत्येक ब्रह्मांडामध्ये, नाहीतर ते अवकाशामधले ग्रह कसे हो असे तरंगतायत इतके. नाहीतर एखादी जड पदार्थ, आपण जर कलिंगडासारखं मी उदाहरण दिलं, ते जसं टाकलं ते खालीच पडेल हो. परंतु या शक्ती, भगवंतांच्या शक्तींच्या विस्तारामुळे ही या गोष्टी शक्य आहे. आणि म्हणून विष्टभ्याह विधम कृत्स्नम, आपल्या वैयक्तिक प्रतिनिधित्वाने, म्हणजेच परमात्मा रूपाने, ते विविध शक्तींच्या विस्ताराने सर्वत्र, की जे 84 लक्ष योनींमध्ये परमात्मा रूपाने क्षीरोदकशाही विष्णू हे त्यांचं तत्व जे आहे, ते प्रत्येक हृदयामध्ये निवासित आहे. जेव्हा हा प्रश्न 8व्या अध्यायात अर्जुनाला पडला, की मग ते अधिष्ठाता कोण आहेत, अधियज्ञ कोण आहेत, तर ते सगळ्या यज्ञांचा अधिष्ठाता जो परमात्मा आहे, जो प्रत्येक व्यक्तीच्या हृदयामध्ये, प्रत्येक जीवाच्या हृदयामध्ये निवास करतो.
न च मत्थानि भूतानि पश्य मे योगमैश्वरम् भूतभृन्न भूतभृन्न च भूतस्थो ममात्मा भूतभावनः. येस, कोणाला वाचायचंय? पुष्पलता माताजी वाचू शकता? हरे कृष्णा. प्रत्येकाने थोडासा सहभाग दाखवावा ही इच्छा आहे. तरी त्याच्यातनं काही तुमचा इश्यू असेल, काही वाचू शकत नसाल, इट्स फाईन. तरीही सर्व सृष्ट पदार्थ माझ्यामध्ये स्थित नाहीत. माझे हे योग ऐश्वर्य पहा. जरी सर्व जीवांचा पालन पोषण करता आणि सर्वव्यापी मी आहे, तरी सुद्धा मी या व्यक्त सृष्टीचा अंश नाही. मी स्वतः सर्व सृष्टीचे उगमस्थान आहे. आता येस, माताजी दुसरा दुसरा हे वाचा, दुसरा पॅरेग्राफ. पॅरेग्राफ. हा. निरुक्ती या वैदिक शब्दकोशात म्हटले आहे की युज्यते नेन दुर्घटेषु कार्येषु. भगवंत आपल्या शक्तीचे वैभव प्रकट करताना अचिंत्य आणि अद्भुत लीला करतात. त्यांचे व्यक्तित्व विविध शक्तींनी संपन्न आहे आणि त्यांचा निश्चय म्हणजेच वास्तविक प्रत्यक्ष सत्य आहे. अशा रीतीने भगवंतांना जाणले पाहिजे. आपणाला काहीतरी करावेसे वाटते, परंतु त्यामध्ये इतक्या अडचणी येतात की कधी कधी आपल्याला आपल्या इच्छेनुसार काही करणे शक्य होत नाही. तथापि जेव्हा श्रीकृष्णांना काही करावेसे वाटते तेव्हा केवळ त्यांच्या इच्छेने सर्व काही इतक्या उत्तम रीतीने घडून येते की हे कसे घडले याची कल्पनाही करता येत नाही. भगवंत या वस्तुस्थितीबद्दल सांगतात की ते जरी संपूर्ण सृष्टीचे धारण पोषण करता असले तरी या भौतिक सृष्टीला ते स्पर्शही करत नाही. केवळ त्यांच्या स्वेच्छेने सर्व गोष्टींची निर्मिती, धारण, पोषण आणि संहार होतो. आपल्यामध्ये आणि आपल्या भौतिक मनामध्ये फरक आहे, परंतु त्यांच्यामध्ये आणि त्यांच्या मनामध्ये मुळीच फरक नसतो, कारण ते परब्रह्म आहेत. एकाच वेळी भगवंत सर्वत्र उपस्थित आहेत, तरीही भगवंतांना स्वतःचे वैयक्तिक स्वरूप कसे असू शकते हे साधारण मनुष्याला जाणता येत नाही. भगवंत या भौतिक सृष्टीपासून भिन्न आहेत, तरीही सर्व काही त्यांच्यावरच आश्रित आहेत. याचेच वर्ण या ठिकाणी योगम ऐश्वर्यम असे करण्यात आले आहे. हरे कृष्ण. हे कृष्ण, योगम ऐश्वर्य, बरोबर आहे की भौतिकता, जसं म्हटलं की भौतिक आणि आध्यात्मिक हे जगत भगवंतांनीच वसवलेलं आहे. निर्मिती ही भगवंतांचीच आहे, पण भगवंत त्यापासून अतिशय अलिप्त आहेत. भगवंता तुम्हाला इच्छेची सूट दिलेली आहे. भगवंत त्यामध्ये कुठेही इंटरफिअर करत नाहीत. आणि म्हणूनच आपल्याला जाणून घ्यायचं आहे की भगवंत या सृष्टीचे धारण पोषण करता असले तरी त्या भौतिक सृष्टीला ते स्पर्शही करीत नाहीत, केवळ त्यांच्या स्वेच्छेने. आपल्याला एखादी गोष्ट बघा वाटते की आपल्या इच्छेनुसार काही करणं घड. एक सेकंड. आवाज ना परत हळू झाला. माताजी आवाज हळू झाला. त्यांनी पॉज घेतलाय पुष्पलता माताजी. हा नाही, क्षमस्व, मी जरा म्यूट झालेले. हा. तर अशा प्रकारे या सृष्टीचे भरण पोषण करता म्हणजे धारण पोषण करता जरी भगवंत असले तरी या भौतिक सृष्टीमध्ये ते इंटरफिअर करत नाहीत. जसं मी म्हटलं आता एखादी, की इथे जे उदाहरण दिलेलं आहे प्रभुपादांनी, की एखादी इच्छा आपल्याला वाटते आणि आपल्या इच्छेनुसार काही करणं आपल्याला शक्य होत नाही, कारण आपल्या हातात नाहीये हो ते. गवताचं पातं देखील भगवंतांच्या इच्छेनुसारच हलतं आणि त्यांच्या इच्छेनुसार ते हलू त्यांच्या इच्छेशिवाय ते हलू शकत नाही. म्हणून आपण एखादी केलेला कुठला तरी प्लॅन, तो भगवंतांनी पूर्ण करावा, त्यासाठी त्याचं सँक्शनिंग असणं गरजेचं आहे. म्हणून मॅन प्रपोजेस, गॉड डिस्पोजेस असं म्हणतात, ते उगीच नाही. कारण निश्चितच त्याच्यासाठी भगवंतांची अनुमती लागते, उपद्रष्टा आणि अनुमंता. की अनुमती देणारे हे भगवंत आहेत. जरी ते इंटरफिअर करत नाहीये, तुम्हाला इच्छेची सूट दिलेली आहे, पण ती इच्छा जी आहे ती पूर्ण करणं हे पूर्णपणे भगवंतांच्या हाती आहे हो. त्यांच्याशिवाय ती पूर्ण होत नाही, त्यांच्या इच्छेनेच ती पूर्ण होते. आणि म्हणूनच ते अलिप्त आहेत, परंतु निश्चितच सगळे त्यांच्यावरच आश्रित आहेत.
आणि हे सगळं कशाने शक्य आहे? भगवंतांच्या अनेक अशा शक्तींनी. जसं आपण म्हटलं अचिंत्य भेद अभेद, भगवंत हे एकाच वेळी अनेक ठिकाणी उपस्थित आहे आणि त्याचप्रमाणे भगवंत हे, आपण भगवंतांपासून कसे विनिराळे आहोत. आपलं मन आणि आपलं आपलं शरीर आणि आत्मा हे वेगळे आहेत. भगवंतांचं शरीर आणि आत्मा हा एकच आहे. आणि म्हणूनच अचिंत्य भेदाभेद, भगवंतांसारखे आपण क्वालिटेटिव्हली आहोत पण क्वांटिटेटिव्हली नाही, परिमाणात्मक आपण भगवंत नाही. म्हणून आपल्या इच्छांनुसार आपण जे काही म्हणून हे केलंय ते केलंय, हे सगळं भगवंतांची अनुमती आहे म्हणून आपण करू शकतोय, कारण ते परब्रह्म आहेत. आणि ते जसं मी अश्वत्थाम्याचं उदाहरण दिलेलं आहे, अश्वत्थामाने ब्रह्मास्त्र सोडलेलं उत्तरेच्या पुत्राला, परीक्षित महाराजांना त्या गर्भातच ठार मारण्यासाठी, परंतु त्या गर्भाला सुद्धा भगवंतांनी वाचवलेलं आहे. तिथे भगवंत आपल्या अचिंत्य अशा, आपल्या या अभेद अशा शक्तीने भगवंत त्या अतिशय सूक्ष्म रूपामध्ये सुद्धा भगवंत तिथे उपस्थित आहेत आणि त्यांनी त्या गर्भाचं रक्षण केलेलं आहे. उत्तरेच्या गर्भाला वाचवलेलं आहे. उत्तरेवर जेव्हा ते ब्रह्मास्त्र चालून आलं तेव्हा फक्त उत्तरेने भगवंतांचाच धावा केलेला आहे. आणि अशा या भगवंतांनी त्यांना वाचवलेलं आहे. की इतकी ही भगवंतांची शक्ती ही अतूट अशी शक्ती आहे. आणि भगवंतांचं वैयक्तिक स्वरूप कसं असू शकतं हे साधारण मनुष्याला त्याच्या इंद्रियानुसार तो जाणू शकत नाही, कारण त्याची इंद्रिय सदोष आहेत. त्यांनी ठरवलं तरी तो करू नाही शकत. पण एखादा भक्त जो भगवंतांना पूर्णपणे जाणतो, तत्वतः जाणतो, जो भगवंतांच्या सेवेमध्ये आणि पूर्णपणे भगवंतांना समर्पित झालेला आहे, असा भक्त, मात्र विशुद्ध भक्त भगवंतांना निश्चितच जाणू शकतो. आणि मग पुढे जेव्हा आपल्याला भौतिक ऐश्वर बघायचंय भगवंतांचं, की जेव्हा नाहीतर 10व्या अध्यायामध्येच आपल्याला गीता संपली असली हो, परंतु तिथे अर्जुनाने भगवंतांना विचारलेलं आहे की मग या सृष्टीमध्ये कशा प्रकारे तुम्ही आहात आणि कशा प्रकारे प्रेझेंट आहात, कशा प्रकारे तुमची उपस्थिती आहे. तेव्हा भगवंतांनी त्या ऐश्वर्याचं वर्णन केलेलं आहे. यथाकाशवस्थितो नित्यं वायुः सर्वत्र गोमहान् तथा सर्वाणि भूतानि मत्थानीत्युपधारय. येस, विमल माताजी वाचणार? वाचा माताजी. हो माताजी. ज्याप्रमाणे सर्वत्र वाहणारा बलशाही वायू सदैव आकाशामध्ये स्थित असतो, त्याचप्रमाणे सर्व सृष्ट प्राणी माझ्यामध्ये स्थित असल्याचे जाण. तात्पर्य वाचो माताजी. नाही, हा श्लोक याच्यापासून वाच. एक मिनिट, मी सांगते तुम्हाला. हे सगळे संदर्भ दिलेले आहेत. तर ठीक आहे, वर्णन केले आहे सूर्य. ठीक आहे, मला वाटतं हा पॅरेग्राफ आपण उपनिषदात म्हटले आहे की वाचा. उपनिषदात एक म्हटले सेकंद, आहे, एक सेकंड माताजी, एक सेकंड. माताजी, सामान्यतः पासून वाच. सामान्यतः आपण म्हणतो की भगवंताच्या इच्छेविना गवताचे पातेही हलू शकत नाही. त्यांच्या इच्छेने सर्व गोष्टीची उत्पत्ती, पोषण आणि प्रलय होतो. याप्रमाणे सर्व काही भगवंताच्या इच्छेनुसार कार्यरत असते. ज्याप्रमाणे आकाश हे सदैव वायूच्या हालचालीपासून अलिप्त असते, त्याप्रमाणे भगवंत हे सर्व गोष्टीपासून अलिप्त असतात. उपनिषदात म्हटले आहे, यद भीता वात पवते. भगवंताच्या भयामुळे वायू वाहतो. तैतरी उपनिषद 2:8-1. ब्रह्मदारुण्यक उपनिषदात सांगण्यात आले आहे की 3:8-9, यतस्य वा अक्षरस्य प्रसाक्ये गार्गी सूर्यचंद्रमसो विधुर निष्ठता. विधुर्ते तिष्ठतः. यतस् वा अक्षरस्य प्रशासने गार्गे दावे पृथ्व्य. माताजी वाचा तुम्ही. यावा पृथव्यौ विधृतौ तिष्ठता. भगवंताच्या अधिपत्याखाली त्यांच्या आज्ञेने चंद्र, सूर्य आणि इतर मोठमोठे ग्रह परिभ्रमण करीत आहे. ब्रह्मसंहितेत 5.52 म्हटले आहे, यच्चक्षुरेश सविता सकल ग्रहाणां सकल राजा समस्त सूरमूर्ती शेष तेजः यस्याज्ञया भ्रमति संवृत कालचक्रो गोविंदमादिपुरुषं तमहं भजामि. हा श्लोक म्हणजेच सूर्याच्या परिभ्रमणाचे वर्णन आहे. असे सांगितले जाते की सूर्य हा भगवंताचा एक नेत्र आहे आणि प्रकाश व उष्णता प्रसार करण्याची त्यांच्यामध्ये अपरिमित शक्ती आहे. तरीही गोविंदाच्या इच्छा आणि आज्ञेनुसार ते आपल्या कक्षेत भ्रमण करीत असतो.
म्हणून वेदावरून आपल्याला कळून येते की अद्भुत आणि प्रचंड वाटणारी ही भौतिक सृष्टी पूर्णपणे भगवंतांच्या नियंत्रणाखाली कार्य करते. या अध्यायाच्या पुढील श्लोकामध्ये या संबंधी अधिक विस्तृत वर्णन करण्यात करण्यात येईल. हरे येस. कृष्ण माताजी. हे कृष्ण. आणि म्हणून इथे उपनिषदांचा संदर्भ दिलेला आहे. जसं मी मगाशी अध्यायाला संदर्भ देताना म्हटलं की गवताचं पातही भगवंतांच्या इच्छेनुसार इच्छेशिवाय हलू शकत नाही. कारण सगळ्या इच्छांची उत्पत्ती, पोषण, प्रलय हे सगळं भगवंतांच्या इच्छेनुसार होत आहे. आणि डेफिनेटली या सगळ्यापासून भगवंत अलिप्त आहेत. जसं इथे वायूचं आणि आकाशाचं उदाहरण दिलंय. वायूच्या हालचालीपासून अलिप्त काय असतं? आकाश हे सदैव वायूंच्या हालचालीपासून अलिप्त असते. कारण जरी तो वायू आकाशभर वाहत असतो तरी तिथे कुठेतरी तो मिळत नाही त्याच्यामध्ये, तो त्यापासून अलिप्त असतो. आणि म्हणूनच त्याप्रमाणे भगवंत हे आकाशाप्रमाणेच भगवंत हे त्यापासून अलिप्त आहेत. तिथे कुठेही ते मिसळत नाहीयेत त्याच्यामध्ये. आणि म्हणूनच हे सृष्टीपासून अलिप्त आहेत. आणि त्यांच्यावरती या भौतिक सृष्टीचा कुठलाही प्रभाव नाही. इथे सूर्य, चंद्र आणि यांचं वर्णन देताना जसं आपण डेमिगॉड्स म्हटलं आहे की ह्या देवदेवता आहेत, या भगवंतांच्या आधिपत्याखाली आणि भगवंतांच्या आधिपत्याखाली सगळं कार्यरत आहे. जे भौतिक सृष्टीची सर्व ज्या काही गरजा आहेत त्या पुरवता आहेत. जसं सूर्यामध्ये प्रकाश, उष्णता आहे, तो भगवंतांच्या इच्छेनुसार परिभ्रमण करीत आहेत आणि तो आपल्या कक्षेमध्ये भ्रमण करीत आहे. अशा प्रकारे ही अद्भुत आणि प्रचंड वाटणारी भौतिक सृष्टी ही भगवंतांच्या नियंत्रणाखाली आहे. पूर्णपणे भगवंतांच्या इच्छेने तिथे प्रलय आणि निर्मिती त्याची होत असते. आणि म्हणून त्याचं पुढील वर्णन आपण थोडं विस्तृत बघता येईल. सर्वभूतानि कौंतेय प्रकृतीं यान्ति मामिकां कल्पक्षये पुनस्तानि कल्पादौ विसृजाम्यहम्. येस, आता याच्यामध्ये आपण कोणाला वाचायचं आहे? हरे कृष्णा. हरे कृष्ण माताजी वाचते. हा, वाच. हे कौंतेया, कल्पाच्या अंती सर्व भौतिक अभिव्यक्ती माझ्या प्रकृतीमध्ये प्रवेश करतात आणि नव्या कल्पाच्या अंती माझ्या शक्तीद्वारे मी पुन्हा त्यांना निर्माण करतो. तात्पर्य पूर्ण वाचू का माताजी? वाचा माताजी, छोटं आहे, वाच. हा. तात्पर्य: या भौतिक सृष्टीची उत्पत्ती, पालन आणि संहार पूर्णपणे भगवंतांच्या इच्छेवर अवलंबून असतो. कल्पक्षय म्हणजे ब्रह्मदेवांच्या मृत्यूनंतर ब्रह्मदेवाचे आयुष्य 100 वर्ष इतके असते आणि त्याचा एक दिवस हा पृथ्वीवरील किती येथे 43 लक्ष कोटी अब्ज, अब्ज आहे, अब्ज 4 अब्ज 300 वगैरे कोटी असं आहे. ठीक आहे. हा इतक्या वर्षांबरोबर असतो, म्हणजे पृथ्वीवरचा असतो. त्याचा दिवस, हा, ब्रह्मदेवाचा. हा, ब्रह्मदेवाचा. त्याची रात्रही तितक्याच वर्षांची असते, म्हणजे हा दिवस आहे आणि रात्र. येस. त्यांच्या एका महिन्यात असे 30 दिवस आणि 30 रात्री असतात आणि एका वर्षात 12 महिने असतात. अशा 100 वर्षानंतर जेव्हा ब्रह्मदेवाचा मृत्यू होतो तेव्हा संहार किंवा प्रलय होतो. म्हणजेच भगवंतांनी प्रकट केलेली शक्ती पुन्हा त्यांच्यामध्येच विलीन होते. नंतर पुन्हा जेव्हा भौतिक जगत निर्माण करण्याची आवश्यकता असते तेव्हा त्यांच्या इच्छेनुसार भौतिक जगत निर्माण होते. वैदिक सूक्त सांगते की बहुस्याम, भगवंत जरी एकमेव असले तरी ते अनेक रूपे धारण करतात. छंदोग्य उपनिषद 6.2.3 भगवंत स्वतःला या भौतिक शक्तीमध्ये विस्तारित करतात आणि पुन्हा संपूर्ण सृष्टी प्रकट होते. हरे कृष्ण माता. जसं आपण म्हणतो की एका ब्रह्माच्या ज्या आधीच्या अध्यायामध्ये त्याचं वर्णन आहे, 8व्या अध्यायामध्ये आपण तिथे बघितलं कल्प. एक कल्प म्हणजे चतुर्युग, 1000 वेळेला ही चतुर्युग झाल्यानंतर एक कल्प होतं. आणि कल्पक्षय म्हणजे काय होतं? कल्पाचा क्षय म्हणजे ब्रह्मदेवाचा मृत्यू. आणि ह्या ब्रह्मदेवांच्या मृत्यूनंतर मग ब्रह्मदेव हे जीवतत्वात आहेत आणि ब्रह्मदेवाला मृत्यू आहे आणि तो 100 वर्षानंतर आहे. आणि तो पृथ्वीवरील 43 अब्ज इतक्या वर्षांबरोबर असतो. आणि त्यांची रात्रही तितकीच असते, म्हणजे दिवस आणि रात्र. मग त्याच्यानंतर तो सृष्टीचा प्रलय, म्हणजे ज्या सृष्टीची ब्रह्मदेव निर्मिती करतायत त्या सृष्टीचा प्रलय होतो, पुन्हा निर्मिती होते. जे अव्यक्त जीव असतात ते पुन्हा व्यक्त होतात. अशा प्रकारे ती निर्मिती आणि क्षय होत असतो. परंतु एका महिन्यातील, म्हणजेच एका महिन्यात 30 दिवस आणि असे 12 महिने, याच्यानंतर जसं 100 वर्ष पूर्ण होतात तेव्हा ब्रह्मदेवांचा मृत्यू होतो. तेव्हा या पूर्ण भौतिक सृष्टीचा प्रलय होतो. भौतिक सृष्टी पूर्णपणे नाहीशी होते आणि ती पुन्हा भगवंतांच्या इच्छेनुसार ते त्या भौतिक सृष्टीमध्ये विस्तारित होतात. पुन्हा त्यांच्या ज्या सूचक अभिव्यक्ती आहेत त्या भौतिकतेमध्ये प्रकट होतात आणि ते त्या भौतिक शक्तीमध्ये विस्तारित करून पुन्हा सृष्टीची नव्याने निर्मिती. मग जे आपण म्हणणार आहोत आता की ब्रह्मदेवाच्या याच्यानंतर आहे, नंतर इथे 4,32,000 वर्ष जेव्हा होतील त्यानंतर या कलीचा अंत होऊन पुन्हा कल्कीचा जन्म होऊन सत्ययुगाचा
सत्ययुग पुन्हा होणार आहे, की अशा प्रकारे या युगांचं म्हणजे अशी युग, हजार युग अशी असं असं एक कल्प तयार होतो. आणि अशी कल्प म्हणजे भगवंत ब्रह्मदेवाचा एक दिवस असतो आणि ब्रह्मदेवाची एक रात्र असते तितक्या कल्पांची. अशा प्रकारे ही सृष्टी तशा प्रकारे त्या युगांचं तिथे सायकल चालू असतं. पण पूर्ण सृष्टीचं, पूर्ण भौतिक सृष्टीचं जेव्हा प्रलय होतो तेव्हा त्याची निर्मिती ब्रह्मदेवांच्या मृत्यूनंतर जेव्हा होते तेव्हा ती पुन्हा येते आणि पुन्हा भगवंत त्या भौतिक सृष्टीमध्ये विस्तारित होऊन भगवंतांची ती सृष्टी तयार केली जाते. तर इथे काही शंका आहेत का मनात? कारण आपण आधी याचं वर्णन केलं होतं, तर काही प्रश्न असतील तर नक्की इथेच विचारा, म्हणजे काही कन्फ्युजन नको कुठलं. हो माताजी, शेवटची ओळ आहे ना, भगवंत स्वतःला या भौतिक शक्तीमध्ये विस्तारित करतात म्हणजे नेमकं काय करतात? नेमकं काय करतात? जसं भगवंतांनी कसं सांगितलंय 7व्या अध्यायामध्ये, की भौतिकतेमध्ये, की मग अर्जुनाने जेव्हा प्रश्न विचारला की या कॉस्मिक म्हणजे या प्रकृतीमध्ये कसे तुम्ही प्रकट झालेले आहात, जसं भगवंतांनी पाण्याची चव सांगितली, पृथ्वीचा वास सांगितला, बलवानांचं बल, त्याचप्रमाणे 10व्या अध्यायात जेव्हा भगवंत ऐश्वर्य सांगणार आहेत तेव्हा प्रत्येक सूचक अभिव्यक्ती मग कशा प्रकारे नद्यांमध्ये, ऋषींमध्ये, म्हणजे भगवंत या भौतिकतेमध्ये म्हणजे याच भौतिकतेमध्ये विस्तारित त्यांच्या शक्तीनुसार ते विस्तारित होत आहे आणि तसं त्या सृष्टीमध्ये विस्तार करणार आहेत. म्हणजे त्या भौतिकतेमध्ये जसं भगवंत अलिप्त आहेत, निर्मिती करतायत, त्याच्यामध्ये वेगवेगळे त्यांचेच रूप आहेत, त्यांचेच अंश आहेत. जसं आपण म्हणतो जीव हा भगवंतांचाच अंश आहे, निर्मिती करतायत. आणि या भौतिकतेमध्ये जसं पाण्याची चव म्हटलं, पृथ्वीचा सुगंध म्हटलं, तसे अनेक अशा गोष्टी आहेत ज्या भौतिकतेमध्ये आहेत. त्या भौतिकतेमध्ये जसं आपण म्हणतो या जठराग्नीमध्ये तिथे सुद्धा भगवंतांचा वास आहे आणि भगवंत अशा प्रकारे विस्तारित रूपाने त्या भौतिक सृष्टीशी निगडीत आहे आणि त्याची निर्मिती त्यांनी केलेली आहे. तसंच त्या पुन्हा नवीन सृष्टीचं होणार आहे असं इथे सांगितलं. तर पुन्हा संपूर्ण सृष्टी प्रकट होते. येत आहे लक्षात? हम्म. आपण जेव्हा 10व्या अध्यायामध्ये याचं अजून विश्लेषण करू तेव्हा तुम्हाला अजून कळेल की कशा प्रकारे भौतिकतेमध्ये, जसं अर्जुनाने हा प्रश्न विचारलाय भगवंतांना, की कारण सामान्य माणसाला कसं आहे, सामान्य माणसाला आध्यात्मिक तितकं ज्ञान नसेल तर तो भौतिकतेमध्ये भगवंतांना शोधतो. मग ही शक्ती म्हणताय ती कोणामुळे हे सगळं चालू आहे, कोणामुळे हे सगळं घडतंय किंवा चालू आहे, सगळी ही सृष्टी चालू आहे. तर त्याप्रमाणे ते समजून घ्यायला तितकी पात्रता भौतिकतेमध्ये नसते किंवा त्या सामान्य माणसामध्ये नसते. आणि म्हणून मग या सगळ्या ज्या सूचक अभिव्यक्ती आहेत त्यानुसार भगवंत स्वतःचं ऐश्वर्य सांगतायत आणि त्याचप्रमाणे ते त्या भौतिकतेमध्ये विस्तारित होत आहे. येत आहे लक्षात की त्यांचे जे अंश आहेत त्याप्रमाणे ते त्यांच्या शक्तीनुसार भौतिकतेमध्ये येत आहेत. ते पूर्णपणे कनेक्ट नाही आहेत माताजी, ते नियंत्रण त्यांचं कुठल्याही प्रकारे नाहीये, त्यांच्यावर त्रिगुणांचा पण प्रभाव नाहीये. पण ज्या काही सृष्टीच्या ज्या सूचक अभिव्यक्ती आहे, जे ऐश्वर्य आहे, ते निश्चितच भगवंतांमुळे आहे, त्यांच्या विस्तारामुळे, त्यांच्या शक्तींमुळे आहे. समजतंय? हम्म. उदाहरण तुम्हाला द्यायचं झालं तर मेनली 7व्या अध्यायातलंच उदाहरण आहे की जे कॉस्मिक मॅनिफेस्टेशन म्हणजेच भौतिकतेमध्ये कशा प्रकारे प्रवेश केलेला आहे तुम्ही. तर त्याचं जेव्हा आपल्याला उत्तर मिळतं 7व्या अध्यायामध्ये त्याचा संदर्भ काढता येईल. हम्म. परत आवाज गेलाय हा, का? नाही नाही गेला नाही, मी हे सांगत होती. तर इथे आपल्याला 7व्या अध्यायामध्ये जेव्हा भगवंत सांगतात की माझ्याहून श्रेष्ठ मत्तः परतरम नान्यम तस्किंचित्ससी धनंजय किंचित दस्तती धनंजय मयी सर्वमिदं प्रोतम सूत्रे मणिगणा इ. की इथे भगवंत सांगतायत की माझ्याहून श्रेष्ठ असं कुठलंही तत्व नाही, की त्या मण्यांच्या दोऱ्यात ओळलेले जे मणी असतात त्याप्रमाणे सगळे भगवंतांवर आश्रित आहे.
आणि भगवंतांवर अवलंबून आहेत. इथेच भगवंत सांगतायत की भौतिक जगतातील आदिजीव ब्रह्मदेवाला देवदेवता मनुष्य प्राणी पशु यांच्यामध्ये सर्वश्रेष्ठ मानले जाते, परंतु ब्रह्मदेवांच्या अतीतही परतत्व आहे आणि त्या परतत्वाला प्राकृत स्वरूप नाही. सर्व भौतिक विचारांपासून मुक्त आहे. या परतत्वाला जाणू शकतात आणि दिव्य होतात, पण ते त्याला जाणत नाही आणि भौतिक जगातील एनिवे त्याचा रेफरन्स नाही आता इथे. मला सांगण्याचा उद्देश हा आहे की भौतिक कल्पनारूपी अंधराच्या अतीत असणाऱ्या पुरुषोत्तम भगवानांना मी जाणतो. जो त्यांना जाणतो तोच केवळ जन्म मृत्यूच्यातून मुक्त होतो. आणि इथे भगवंतांनी सांगितलेले की भगवंत हे परमपुरुष असल्यामुळे त्यांच्याहून श्रेष्ठ असे इतर कुठलेही तत्व नाही. अतिशय सूक्ष्म अणुपेक्षाही सूक्ष्म आणि महत्तम तत्वापेक्षा सुद्धा महान असे ते आहेत. एका वृक्षाप्रमाणे स्तब्ध आहेत आणि ते परम व्योमाला प्रकाशित करतात. ज्याप्रमाणे वृक्ष आपली मुळे पसरवतो त्याप्रमाणे आपल्या विविध शक्तींचा ते विस्तार करतात ना त्याच्या. येतंय लक्षात की त्या भौतिक शक्ती म्हणजे त्यांच्या भगवंतांच्या ज्या परा आणि अपरा शक्ती आपण बघतो, मग अपरा ही कनिष्ठ शक्ती आहे, भौतिक शक्ती आहे, त्यांच्या भौतिक शक्तीचा ते विस्तार करतात आणि त्याप्रमाणे त्या सृष्टीमध्ये ते प्रकट होतात. की त्यांचे जे भौतिक विस्तारित जी रूप आहेत ती तुम्हाला भौतिक सृष्टीमध्ये दिसतात, जी सामान्य माणूस जाणू शकतो. इथे ज्याप्रमाणे दिलेलं आहे की परमसत्य म्हणजे पुरुषोत्तम भगवान आहेत आणि विविध परा आणि अपरा शक्तींमुळे ते सर्व व्यापक आहेत माताजी. परा ही त्यांची आध्यात्मिक शक्ती आहे, अपरा ही त्यांची कनिष्ठ पण भौतिक शक्ती आहे आणि त्या भौतिक शक्तीमध्ये त्यांच्या विस्तारांमुळे ते त्याप्रमाणे तिथे प्रेझेंट असतात, सर्व व्यापी असतात. येतंय लक्षात. आणि मग इथे उदाहरण दिलेलं आहे कशाप्रमाणे की पाण्यामधील रस मी आहे, चंद्र आणि सूर्याचा प्रकाश मी आहे, वैदिक मंत्रातील ओंकार मी आहे, शब्द आणि मनुष्यामधील सामर्थ्य मी आहे. त्यानंतर भगवंत सांगतात पृथ्वीचा मूळ सुगंध मी आहे, अग्नीमधील उष्णता मी आहे, सर्व जीवांमधील जीवनशक्ती मी आहे आणि सर्व तपस्यांचं तप मी आहे. अस्तित्वातील सर्व वस्तूंचं बीज, बुद्धिमानांची बुद्धी आणि शक्तिमानांची शक्ती मी असल्याचं तू जाण. बलवानांची बल, त्यानंतर धर्मतत्वांविरुद्ध नसणारा कामही मीच आहे. सात्विक, राजसिक, तामसिक हे सर्व भाव माझ्या शक्तीनेच अभिव्यक्त होतात. एका दृष्टीने मी सर्व काही आहे, परंतु मी सर्वत्र आहे, मी स्वतंत्र आहे, मी प्राकृतिक गुणांच्या अधीन नाहीत, उलट ते माझ्या अधीन आहे. तर ही जी भौतिकता माताजी आहे जी 3 गुणांच्या प्रभावाखाली आहे, परंतु भगवंतांवर त्याचा कुठलाही प्रभाव नाही. या ज्या काही सूचक अभिव्यक्ती आणि जे आता मी तुम्हाला सांगितलं की रस, पाण्यामधील चव, त्यानंतर पृथ्वीचा सुगंध, बलवानांचं बल, जीवनशक्ती, ही भगवंतांच्या विस्तारित शक्ती आहेत माताजी, ज्या आपल्यामध्ये आहेत, ज्या भौतिकतेमध्ये आहेत. येत आहे लक्षात. हो, आता क्लिअर झालं माताजी त्या उदाहरणांमुळे. येस. ठीक आहे. तर तीच पुन्हा प्रकृती, हा. पुन्हा सृष्टी त्याप्रमाणे प्रकट होत असते ब्रह्मदेवांच्या मृत्यूनंतर 100 वर्षांत. प्रकृती. माताजी, हा श्लोक तुम्ही कुठला वाचला रेफरन्सचा? हा रेफरन्सचा आहे 7 पूर्णांक, सुरुवातीला जा, नंबर सांगते तुम्हाला. 7वा अध्याय का? हा, 7वा अध्याय बरोबर. 7वा आणि मग त्याच्या पुढे 8, 9, 10, 11 ज्या शक्ती आणि भगवंतांचे विस्तारित शक्ती आहे. ठीक आहे. हो हम्म? हो. प्रकृतीं स्वाम वष्टभ्य विसृजामि पुनः पुनः भूतग्राममिमं कृत्स्नं वंशं प्रकृतेर्वशात्. येस. कोणाला वाचायचं आहे? मी नाही वाचो माता. हा वाचा, मी वाचा. संपूर्ण भौतिक सृष्टी माझ्या अधीन आहे. माझ्या इच्छेनेच ते पुन्हा पुन्हा व्यक्त होते आणि माझ्या इच्छेने शेवटी तिचा प्रलय होतो. तात्पर्य, हे भौतिक, वाचो माताजीतून. वाचा वाचा वाचा, मी सांगते तुम्हाला कुठे थांबायचं. तात्पर्य, हे भौतिक जगत म्हणजे भगवंताच्या कनिष्ठ शक्तीची अभिव्यक्ती आहे. हे यापूर्वीच अनेक वेळा स्पष्ट करण्यात आले आहे. उत्पत्तीच्या वेळी भौतिक शक्ती महत्त्व रूपाने प्रगट होते आणि त्यामध्ये भगवंत आपल्या प्रथम पुरुष अवतार महाविष्णू रूपामध्ये प्रवेश करतात. ते कारणोदक सागरामध्ये पोहोडलेले असतात आणि असंख्य ब्रह्मांडांना उच्चवासित करीत असतात आणि प्रत्येक ब्रह्मांडामध्ये भगवंत पुन्हा गर्दभ गर्दभ गर्दभदक्षाही विष्णूच्या रूपाने प्रवेश करतात. या प्रकारे प्रत्येक ब्रह्मांडाची निर्मिती होते. नंतर भगवान स्वतःला क्षुरदक्षाई विष्णूच्या रूपात आणखी प्रगट करतात आणि या रूपाद्वारे ते प्रत्येक गोष्टीमध्ये सूक्ष्म अणूमध्येही प्रवेश करतात.
या वस्तुस्थितीचे वर्णन या ठिकाणी करण्यात आले आहे. भगवान सर्वच गोष्टीमध्ये प्रवेश करतात. आता जीवात्म्यासंबंधी सांगायचे तर या भौतिक प्रकृतीमध्ये जीवात्मा गर्भस्थ केला जातो आणि आपल्या पूर्वकर्मानुसार त्याला विविध प्रकारच्या अवस्था प्राप्त होतात. याप्रमाणे भौतिक प्रकृती कार्यरत होते. सृष्टीच्या उत्पत्तीच्या क्षणापासून जीवाच्या निरनिराळ्या योनीच्या कार्यास प्रारंभ होतो. असे नाही की या सर्वांची उत्क्रांती होते. जीवाच्या निरनिराळ्या योनी सृष्टीबरोबर निर्माण केल्या जातात. मनुष्य, पशु, पक्षी सर्वांस एकाच वेळेस उत्पत्ती होते. कारण लयच्या वेळी जीवाच्या ज्या इच्छा असतात त्या पुन्हा प्रगट होतात. अवश्य या शब्दावरून या ठिकाणी स्पष्टपणे दर्शवण्यात आले आहे की या संपूर्ण प्रक्रियेशी जीवाचा मुळी संबंध नसतो. पूर्वसृष्टीमधील जीवाच्या अवस्था केवळ पुन्हा प्रगट होतात आणि हे सर्व काही केवळ भगवंताच्या इच्छेनुसार घडते. हीच भगवंताची अचिंत्य शक्ती आहे. निरनिराळ्या योनीची निर्मिती केल्यावर भगवंताच्या त्या योनीशी मुळी संबंध नसतो. विविध जीवाच्या इच्छा पूर्ण करण्याकरता सृष्टीची निर्मिती होते आणि पुन्हा भगवंत स्वतःला सृष्टीमध्ये गुंतवून घेत नाहीत. हरे कृष्णा माताजी. हरे कृष्ण हरे कृष्ण. थोडस समजून घ्या. खूप छान आहे. प्रभुपादांनी इतकं छान उदाहरणासह सुद्धा सांगितलंय आणि व्यवस्थित विश्लेषण करून आपल्याला सांगितलंय. म्हणून मी पूर्ण पण मगाशी जो संशय म्हणजे जो प्रश्न होता त्याचं उत्तर थोडंसं याच्यामध्येही आहे की जिथे भगवंतांची कनिष्ठ शक्ती आहे, भौतिक जगत हे भगवंतांची कनिष्ठ म्हणजेच अपराशक्ती आहे. आणि याचं वर्णन आपण बघितलेलं आहे. ही अपराशक्तीची उत्पत्तीच्या वेळी भौतिक शक्ती महत्त्वाने महत्त्व रूपाने प्रकट होते आणि मग भगवंत आपला प्रथम पुरुषावतार म्हणजेच पुरुषावतार म्हणजे महाविष्णू, गर्भोदकशाही विष्णू आणि क्षीरोदकशाही विष्णू, महाविष्णू या रूपामध्ये ते प्रवेश करतात. आणि जे कर्णोदकशाही विष्णू म्हणजेच महाविष्णू की ज्यांच्या श्वासातून अनेक ब्रह्मांड निर्माण होतात. आणि मग या भौतिक जगतामध्ये अनेक ब्रह्मांड निर्माण केली जातात आणि त्या प्रत्येक ब्रह्मांडात ते कुठल्या दुसऱ्या पुरुष अवतारात तर गर्भोदकशाही विष्णू म्हणून ते प्रत्येक ब्रह्मांडामध्ये प्रवेश करतात. आणि त्यानंतर जो जीव असतो त्या जीवामध्ये ते क्षीरोदकशाही विष्णू या रूपाने ते प्रवेश करतात. मग अतिशय सूक्ष्म अणूमध्ये सुद्धा ते प्रवेश करतात. ते अणुपेक्षा सुद्धा सूक्ष्म आहेत आणि अतिशय महत्त्वापेक्षा सुद्धा महत् आहे. आणि भगवंत हे सर्वच गोष्टीमध्ये प्रवेश करत असतात. मग या 84 लक्ष योनींमध्ये सुद्धा प्रत्येक जीवाच्या हृदयामध्ये भगवंत परमात्मा रूपाने म्हणजे क्षीरोदकशाही विष्णू या रूपाने स्थित आहेत. आणि या पृथ्वीला भगवंत या भौतिक प्रकृतीला गर्भस्थ प्रकृतीमध्ये जीवात्मा गर्भस्थ केला जातो आणि म्हणूनच त्याप्रमाणे भौतिक प्रकृती त्याची निर्मिती करते असा अर्थ होत नाही. कारण तिथे बीज देणारे पिता हे भगवंत आहेत. ते भौतिक प्रकृतीला गर्भस्थ करून या जीवाची निर्मिती करतायत आणि या जीवाची निर्मिती करून या जीवाला कुठल्या प्रकारे जन्म दिले जातात तर त्यांच्या पूर्व कर्मानुसार की जे काही त्यांच्या मनात इच्छा आहे त्यानुसार त्यांच्या कर्म बंधनात ते अडकलेले असतात आणि त्याप्रमाणे त्या कर्मानुसार ज्या ज्या इच्छा त्यांनी केलेल्या असतात त्या त्या योनीमध्ये त्यांना जन्म मिळतो. जीवाच्या निरनिराळ्या योनी या सृष्टी बरोबरच निर्माण केल्या जातात. मग अशा प्रकारे मनुष्य, पशु, पक्षी सर्वांची एकाच वेळी उत्पत्ती होते आणि प्रलयाच्या वेळी सुद्धा जीवांच्या ज्या इच्छा असतात त्या पुन्हा प्रकट होतात. जीवांच्या ज्या इच्छा असतात मग ज्या प्रकारे जर तो जीव प्रलयाच्या वेळी तो नष्ट झालेला आहे परंतु त्याच्या मनात इच्छा ती जागृत आहे तेव्हा तो त्या अव्यक्त स्वरूपात असतो आणि पुन्हा जेव्हा दिवस होतो पुन्हा निर्मिती होते. पुन्हा निर्मिती आणि प्रलय असे सायकल चालू असतं. त्यामध्ये तो पुन्हा तो जीवात्मा ज्या प्रकारे त्यांनी इच्छा मनामध्ये बाळगली असते त्याप्रमाणे त्याला त्या स्वरूपाची किंवा त्या पर्टिक्युलर जीवाची त्या पर्टिक्युलर योनीची त्याला प्राप्ती होते. आणि हीच भगवंतांची अचिंत्य अशी शक्ती आहे. निरनिराळ्या योनींची निर्मिती केल्यावर भगवंतांचा त्या योनीशी मुळीच संबंध राहत नाही. मग ती इच्छेची सूट भगवंत देऊन भगवंत त्यापासून अलिप्त आहे. भगवंत तिथे कुठेही इंटरफिअर करत नाहीत. कोणाच्याच इच्छेमध्ये भगवंत इंटरफिअर करत नाहीत आणि ते स्वतःला त्या सृष्टीमध्येही गुंतवून घेत नाहीत. कारण त्यांचा कुठलाही प्रभाव नाहीये तुमच्यावरती. निश्चितच अचिंत्य भेदभेद क्वालिटेटिव्हली भगवंतांसारखे आहोत पण तिथे विस्मरण झालेलं आहे आणि भगवंतांची जी सूट दिलेली आहे त्या सुटेचा आपण कशा प्रकारे वापर करायचा आहे दॅट इज ऑल अप टू अस. भगवंत त्यात गुंतवून घेत नाहीत. येते योजना माताजी लक्षात येत आहे? हो, येते येते माताजी. लक्षात येते. न च मां तानि कर्माणि निबन्धन्ति धनंजय उदासीनवदासीनम् असक्तं तेषु कर्मसु. येस
विमान माताजी वाचू शकता, तुम्हाला वाचायची इच्छा असेल तुम्ही वाचू शकता. हरे कृष्ण विमल माताजी. हा माताजी वाचते. हे धनंजया, हे सर्व कर्म मला बद्ध करू शकत नाही. तटस्थ प्रमाणे मी या सर्व भौतिक कर्मापासून अनासक्त असतो. तात्पर्य. इथून वाचू माताजी. एक सेकंद द्या माताजी मला. क्लिअर आहे. येस माताजी. इथून तुम्ही येस बद्ध करू शकत नाही. तटस्थाप्रमाणे मी या सर्व कर्मांपासून अनासक्त असतो. भगवंत हस्तक्षेप करत नाही. ठीक आहे, मला वाटतं हे न्यायाधीशाचं उदाहरण तुम्हाला खूप छान पटेल, जमेल. येस. हा, सृष्ट जगताच्या कार्याच्या बाबतीत इथून वाचा माताजी. सृष्ट जगताच्या कार्याच्या बाबतीत भगवंत नेहमी उदासीन असतात. या उदासीनतेचा उल्लेख या श्लोकामध्ये उदासीनवत या शब्दामध्ये करण्यात आला आहे. भौतिक कार्याच्या बारीक तपशिलावरही याचे नियंत्रण असले तरी ते उदासीनासारखेच राहतात. या बाबतीत उच्च न्यायालयामध्ये आपल्या आसनावर बसलेल्या न्यायाधीशाचे उदाहरण देता येते. न्यायाधीशाच्या आज्ञेनुसार अनेक गोष्टी घडत असतात. कोणाला फाशी दिली जाते, कोणाला तुरुंगवास दिला जातो, कोणाला अमाप संपत्ती दिली जाते, परंतु तरीही न्यायाधीश उदासीन किंवा तटस्थ असतो. त्याला कोणाही व्यक्तीचा लाभ आणि हानीशी मुळीच कर्तव्य नसते. त्याचप्रमाणे भगवंताचा हस्तक्षेप सर्व क्रियामध्ये असून देखील ते तटस्थ भूमिका निभावतात. वेदांत सूत्रामध्ये सांगण्यात आले आहे की वैषम्य निर्गुण्य न भगवंत हे भौतिक द्वंद्वामध्ये स्थित नसतात, ते द्वंद्वातीत आहेत. तसेच या भौतिक सृष्टीच्या उत्पत्ती आणि प्रलयामध्येही ते असक्त नसतात. जीव आपापल्या पूर्व कर्मानुसार विविध योनीमध्ये विविध रूपे धारण करतात आणि भगवंत यामध्ये हस्तक्षेप करीत नाहीत. हरे कृष्णा माताजी. हरे कृष्ण. ही तटस्थता जी आहे ना, ही तटस्थता खूप छान या उदाहरणाने दाखवली की तटस्थाप्रमाणे मी या सर्व भौतिक कर्मांपासून अनासक्त असतो. भगवंत कर्म करता येतो. भगवंताने या सृष्टीमध्ये येऊन, मग जेव्हा आपण जन्म कर्मच मे दिव्यम योमा यो वेत्तिमा तत्वतः, की कशा प्रकारे भगवंत चौथ्या अध्यायामध्ये सांगता आहेत की तो श्लोक आहे, जन्म कर्म च मे दिव्यम यो वेत्ती एवं यो वेत्ती तत्वतः त्यक्त्वा देहम पुनर्जन्म नैती मामेती सोर्जुन. आणि भगवंत सांगतात की जो भगवंतांच्या जन्माचं आणि कर्माचं, मग भगवंत कुठली कर्म केली नाही भगवंतांनी नंदाच्या गायींना संरक्षण केलेलं आहे. त्यानंतर भगवंतांनी अर्जुनाच्या रथाचं सारथ्य केलेलं आहे. अनेक असुरांचा वध केलेला आहे. आणि मग भगवंत ही सगळी कर्म करून त्यांना तिथे कुठल्याही प्रकारचा अपेक्षा नाहीये, त्यापासून कुठल्याही प्रकारचे लाभ अपेक्षित नाहीयेत त्याच्यापासून. भगवंत त्यापासून तटस्थ आहे. आणि म्हणूनच भगवंत निष्क्रिय आहेत असं कोणीही मनुष्याने समजू नये. कारण भगवंत या सगळ्या गोष्टी करता आहेत. जसं मी म्हटलं की गवताचं पात्र देखील भगवंतांच्या इच्छेनुसारच हलतं. त्यांच्या इच्छेशिवाय ते हलू शकत नाही. भौतिक कार्यांच्या बारीक तपशिलावरही त्यांचं नियंत्रण असलं तरी ते तटस्थ आहेत. जसं या जजचं उदाहरण दिलेलं आहे. जो न्यायाधीश असतो तो कुणाला फाशी देतो, कुणाला हे सुनावतो, कुणाला कुठली शिक्षा सुनावतो, पण त्याचा त्या शिक्षा देणाऱ्याशी काहीही, त्या शिक्षा भोगणाऱ्याशी कुठलाही संबंध नसतो. त्यापासून त्याला कुठल्याही प्रकारची त्याची एक तटस्थ व्यक्ती म्हणून तो ते ती उदाहरण देत, ती शिक्षा सुनावत असतो.
आणि त्यापासून त्या कोणत्याही व्यक्तीचा लाभ किंवा हानीशी त्याचं मुळीच कुठलं कर्तव्य नसतं. त्याचप्रमाणे भगवंत कुठल्याही प्रकारे इंटरफिअर करत नाही या सृष्टीच्या भौतिक मधल्या त्या आपल्या पूर्व कर्मांनुसार त्या जीवाच्या कुठल्याही क्रियेमध्ये भगवंत इंटरफिअर करत नाही. निश्चित ते सँक्शन करतायत, त्याचं पोषण पालन सगळं होत आहे, पण एक तटस्थ व्यक्ती म्हणून होत आहे, इंटरफिअरन्स नाहीये. मी हे म्हणतोय म्हणून असं कर. अर्जुनाला सुद्धा भगवंतानी नंतर सांगितलेलं आहे की 18व्या अध्यायात भगवंत म्हणतायत मी हे तुला ज्ञान दिलंय, आता तुला ठरवायचं आहे की कशा प्रकारे तू वागायचंस. भगवंत ज्ञान देत आहेत सगळं, पण भगवंत कुठेही लादत नाहीयेत अर्जुनावर स्वतःला. आणि जेव्हा अर्जुन भगवंतांना विचारतोय की तुम्ही मला या भौतिक सृष्टीमध्ये कसे आलात आणि तुम्ही कशा प्रकारे सांगा, कारण अर्जुनाने भगवंतांना कधीच जाणलेलं आहे हो, अर्जुन हा दैवी स्वरूपाचा आहे आणि त्याला कुठल्याही कन्व्हिन्सिंगची गरज नव्हती. पण तिथे भगवंत स्वतःहून त्याच्यावर सत्याला लादत नाहीयेत. जेव्हा तो स्वतःहून भगवंतांना विचारतो आहे किंवा 18व्या अध्यायी भगवंत सांगतायत की हे मी तुला ज्ञान दिलेलं आहे, आता तू ठरवायचं आहेस काय करायचं आहे. त्याप्रमाणे भगवंत हे तटस्थ आहेत, ती कुठल्याही प्रकारे इंटरफिअर करत नाहीये. हे खूप सुंदर श्लोक आहे हा अजून. मय्याध्यक्षेण प्रकृती ही सूयते सचराचरम हेतुनानेन कौंतेय जगद्वी परिवर्तते. वाचा विमल माताजी. हरे कृष्णा. हरे कृष्ण माताजी. वाचो माताजी. वाचा वाचा. हे कोणत्या माझ्या अनेक शक्तीपैकी एक असणारी ही भौतिक प्रकृती माझ्या अध्यक्षतेखाली कार्य करीत सर्व चराचर प्राण्यांची निर्मिती करते. तिच्या नियंत्रणाखालीच या सृष्टीची वारंवार उत्पत्ती आणि संहार होतो. तात्पर्य हेतूनच वाचो माताजी. नाही, एक मिनिट हा. मी काही काही मार्क करून ठेवलेले. हा, भगवंतांच्या दृष्टिक्षेपाने भगवंताच्या दृष्टिक्षेपाने जरी या जीवांनी जन्म घेतला तरी आपल्या सुप्त इच्छा आणि पूर्वकर्मानुसार ते विविध शरीरे धारण करतात. म्हणून भगवंत प्रत्यक्षपणे भौतिक सृष्टीच्या संपर्कात नसतात. केवळ त्यांच्या दृष्टिक्षेपाने भौतिक प्रकृती सक्रिय होते आणि सर्व काही त्वरित निर्माण होते. भगवंत भौतिक प्रकृतीवर दृष्टिक्षेप टाकत असल्याने ते निसंशय हे त्यांचेच कार्य आहे. परंतु प्रत्यक्षपणे त्यांना या सृष्टीची काहीच कर्तव्य नसते. स्मृती मध्ये पुढील उदाहरण दिले जाते. जेव्हा कोणापुढे सुगंधी फूल असते तेव्हा तो घ्राणेद्वारे घ्राणेंद्रियाद्वारे सुगंध घेतो. घेतो, पण तरी वास घेण्याची क्रिया आणि फूल हे एकमेकांपासून दूर आहेत. या प्रक्रियेचा संबंध भगवंत आणि भौतिक प्रकृती यामध्ये असतो. वास्तविकपणे त्यांना भौतिक जगताशी काहीच कर्तव्य नसते, पण आपल्या दृष्टिक्षेपाद्वारे ते सृष्टीची निर्मिती करतात आणि तिला कार्यरत करतात. सारांश भगवंताच्या अध्यक्षतेविना भौतिक प्रकृती काहीच करू शकत नाही. तरीही भगवंत सर्व भौतिक कार्यापासून अलिप्त असतात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. किती तटस्थता इथे वर्णन केलेली आहे बघा, वेगवेगळ्या उदाहरणांना. जसं मगाशी न्यायाधीशाचं उदाहरण सांगितलं त्याचप्रमाणे इथे सुगंधी फूल, व ती फूल आणि ती वास घेण्याची क्रिया, की तो जो सुवास येतोय आणि ती फूल याच्यामध्ये निश्चित अंतर आहे आणि तेच अंतर भौतिक प्रकृती आणि भगवंतांमध्ये आहे. की भगवंत दृष्टिक्षेप टाकतायत, भगवंत सगळ्या हालचालींवर नियंत्रण ठेवतायत, पण कुठेही त्याच्यावरती फोर्सिंग करत नाहीये. त्या इच्छेमुळे ते निश्चितच त्या प्रकारे त्या कर्मानुसार तो जीव त्या त्या योनींमध्ये जातो आहे. तिथे कुठेही भगवंत इंटरफिअर करत नाहीये. आणि म्हणूनच या दृष्टिक्षेपाद्वारे ते सृष्टीची निर्मिती करतात आणि तिला कार्यरत. आणि त्या जसं आपण बघितलं बघा की आत्मा परमात्म्याचं बघितलं की ही शरीररूपी असं झाड आहे, त्याच्यावर आत्मा आणि परमात्मा दोघंही आहे. त्या हृदयामध्ये आत्माही आहे, परमात्माही आहे. परमात्मा ऑब्झर्व करताय आत्म्याला, पण कुठे इंटरफिअर करत नाही. त्याला सांगतायत मी तिथे आहे, मी बघतोय सगळं, परंतु त्याला त्याच्या इच्छेची सूट दिलेली आहे आणि त्याप्रमाणे ते सँक्शन करता आहेत. पण निश्चितच त्यांना माहितीये की म्हणूनच भगवंत पाहिजे ते देणार नाही, जे योग्य आहे ते मिळेल. म्हणून आपण बऱ्याचदा म्हणतो बघा, एखादी गोष्ट करायला जातो, अरे माझी ही गाडी पकडायची होती पण ती चुकली, माझी गाडी तर चुकली, त्याच्यामध्ये कुठेतरी ते तुमच्यासाठी योग्य असतं, कारण ती भगवंतांची इच्छा असते. त्यांच्या इच्छेविना काहीही होऊ शकत नाही. आणि म्हणूनच आपण म्हणतो की होतंय ते चांगल्यासाठी होतंय, परंतु तिथे भगवंत इंटरफिअर करत नाहीत, सँक्शन करतायत, पण एका तटस्थ व्यक्तीसाठी, की जिथे कुठेतरी तो डिफरन्स जाणार.
आणि म्हणून त्याप्रमाणे ते अलिप्त आहेत, त्यांना कुठल्याही प्रकारचा लाभ आणि कुठल्याही प्रकारची अपेक्षा नाहीये, त्याप्रमाणे ते निर्मिती करतायत पण त्यापासून ते अलिप्त आहेत. समजतंय? लक्षात येतंय? योजना माताजी, मीनल माताजी, काही प्रश्न आहेत? समजतंय? माताजी कळतंय. कळतंय? मीनल हो. माताजी, माताजी मला विचारायचं एक. अरे विचारा ना, नक्की बोला माताजी. नैवेद्य ते महत्त्व म्हणजे काय माताजी, ते कळलं नाही. महत्तत्व, महत्त्व. येस, महत्तत्व म्हणजे प्रधान. आपण त्या दिवशी जाणलं बघा माताजी, की ही जी पृथ्वी, आप, वायू, अग्नी, जल, ही जी 5 हं. तत्व आहेत आणि 24 तत्वांनी हे शरीर बनलेलं आहे, बरोबर. आपण ज्या हा 24 तत्वांना जाणलं म्हणजे काय, पृथ्वी, आप, वायू, अग्नी आणि जल ही 5 तत्व आहेत. त्यानंतर 5 इंद्रिय आहेत आपली, त्यानंतर त्या इंद्रिय विषय आहेत आपले, आणि त्यानंतर जेव्हा कर्मेंद्रिय आपली आहेत, की आपली जी हात, पाय, गुधा, ही सगळी जी आपली कर्मेंद्रिय, 5 ज्ञानेंद्रिय, 5 कर्मेंद्रिय, 5 हे आपले पृथ्वी, आप, हा वायू, माताजी. येस, पंचतत्व आहेत. आणि 5 त्यांचे इंद्रिय विषय आहेत. म्हणजे आपण ज्या प्रकारे स्पर्श ज्ञान आहे, बघण्याचं ज्ञान आहे, त्या प्रकारे त्यांचे जे इंद्रियांशी निगडीत जे विषय आहेत ते 5 विषय आहेत. आणि त्यानंतर मन, बुद्धी आणि अहंकार, हा आणि हा त्या 3 हे 23 झाले. आणि त्यानंतर जे अव्यक्त आपण म्हटलं ना, की जे अव्यक्ताबद्दल आपण चर्चा केली, की यामध्ये येण्यापूर्वी म्हणजे जे अव्यक्त रूप असतं, की ज्या 3 गुणांच्या प्रभावाखाली येण्याआधीची जी स्टेज असते जीवाची, त्याला अव्यक्त म्हटलंय. याला महत्तत्व म्हटलंय माताजी. आणि ह्यालाच हा प्रधान हा हे महत्तत्व. आणि त्यांनी ते जीव या भौतिक प्रकृतीने कुठेतरी गर्भित केले जातात आणि मग त्या जीवाची अशी निर्मिती आहे. लक्षात येते? याला महत्तत्व म्हटलंय माताजी. हा माताजी कळलं. हा. कळलं? ठीक आहे. हो हो माताजी. हा. त्याला प्रधान असं सुद्धा म्हणतात, महत्तत्व किंवा प्रधान असं म्हटलेलं आहे. हो माताजी. हरे कृष्ण. अवजानन्ति हरे मां कृष्ण. मूढा मानुषीं तनुमाश्रितं परं भावमजानन्तो मम भूतमहेश्वरम्. येस, वाचायचंय योजना माताजी. हो, वाचते. हरे कृष्ण माताजी. जेव्हा मी मानव सदृश रूपामध्ये अवतीर्ण होतो, तेव्हा मूर्ख लोक माझा उपहास करतात. अस्तित्वातील सर्व वस्तूंचा परमधीश्वर म्हणून माझे दिव्य स्वरूप ते जाणत नाही. तात्पर्य कुठपासून वाचायचंय माताजी? येस, मी सांगते ना माताजी, कारण बरंच मोठे आहेत काही काही तात्पर्य, ज्याच्यामध्ये संदर्भ दिले आहेत. हम्म. खूप संदर्भ आहे त्याच्यामध्ये, हे सगळे बरेच आहेत त्याच्याविषयी मी तुम्हाला थोडंसं सांगेन. पण जे निर्विशेषवादी, मुख्य म्हणजे मूर्ख लोकांबद्दल इथे सांगितलंय. तर आपण इथून जाऊ शकतो, श्रीकृष्णांचा जे उपहास करतात. श्रीकृष्णांचा. मग मी ह्याच्यातनच वाचते, कारण मला ह्याच्यात मिळत नाहीये. हो चालेल, वाचा वाचा, हा. समोर आहे. हो. श्रीकृष्णांचा जे उपहास करतात आणि मायावादी तत्वज्ञानाने जे प्रभावित झालेले आहेत, ते श्रीकृष्ण हे साधारण मनुष्यच असल्याचे सिद्ध करण्यासाठी श्रीमद भागवतातील पुढील श्लोकाचा उल्लेख करतात. 3.29.21 अहम सर्वेषु भूतेषु भूतात्मा अवस्थितः सदा. भगवंत सर्व जीवांमध्ये उपस्थित आहेत. या या विशिष्ट श्लोकाचे तात्पर्य आपण श्रीकृष्णांचा उपहास करणाऱ्या अनधिकृत व्यक्तींच्या भाष्यावरून समजून घेण्याऐवजी जीव गोस्वामी, विश्वनाथ चक्रवर्ती ठाकूर यांच्यासारख्या वैष्णवाचार्यांकडून समजून घेतले पाहिजे. या श्लोकावर भाष्य करताना जीव गोस्वामी म्हणतात, श्रीकृष्ण आपल्या परमात्म विभूतीद्वारे संपूर्ण चराचर प्राणी मात्रांमध्ये स्थित आहेत. म्हणून जो नवसाधक केवळ मंदिरातल्या भगवंतांच्या अर्च विग्रहाची आराधना करतो, पण इतर जीवांचा आदर करीत नाही, तो व्यर्थच मंदिरातील विग्रहांची आराधना करीत आहे. भगवत भक्तांचे 3 प्रकार असतात आणि यामध्ये नवसाधक हा खालच्या स्तरातील भक्त होय. नवसाधक हा इतर भक्तांपेक्षा मंदिरातील मूर्तीचा अधिक आदर करतो. म्हणून विश्वनाथ चक्रवर्ती ठाकूर आपल्याला बजावतात की आपण आपली ही वृत्ती सुधारली पाहिजे. भक्ताने पाहिले पाहिजे की श्रीकृष्ण हे परमात्मा रूपाने प्रत्येकाच्या हृदयात स्थित असल्यामुळे प्रत्येक शरीर हे भगवंतांच्या मंदिराप्रमाणे आहे. म्हणून ज्या प्रकारे मनुष्य भगवंतांच्या मंदिराला अभिवादन करतो, त्याचप्रमाणे परमात्मा वास करणाऱ्या प्रत्येक देहाचा त्याने योग्य आदर केला पाहिजे. म्हणून कोणाचीही
उपेक्षा न करता प्रत्येकाचा योग्य आदर आणि सन्मान केला पाहिजे. असेही अनेक निर्विशेषवादी आहेत जे मंदिरातील पूजा अर्चनेचा उपहास करतात. ते म्हणतात की जर भगवंत सर्वव्यापी आहे तर मनुष्याने त्यांची केवळ मंदिरातच का आराधना करावी? परंतु जर भगवंत सर्वव्यापी आहेत तर ते मंदिरात किंवा मूर्तीमध्ये नाहीत का? निर्विशेषवादी आणि सविशेषवादी जरी एकमेकांबरोबर नित्यवाद घालीत बसले तरी परिपूर्ण कृष्ण भावना भावित भक्त जाणतो की ब्रह्मसंहितेत सांगितल्याप्रमाणे श्रीकृष्ण हे पुरुषोत्तम भगवान असले तरी ते सर्वव्यापी आहेत. गोलोक वृंदावन हे त्यांचे स्वतंत्र धाम असून ते नित्य तेथे वास करीत असले तरी आपल्या शक्तीच्या विविध अभिव्यक्तींद्वारे आणि विस्तारित रूपांद्वारे ते भौतिक आणि आध्यात्मिक जगतात सर्वत्र उपस्थित असतात. हरे कृष्ण माताजी. आता व्यवस्थित कळलं ह्यात. समजलं समजलं. येस, हा म्हणूनच. हा. येस. आणि म्हणूनच इथे निर्विशेषवाद्यांविषयी दिलेलं आहे की मूर्ख लोक म्हणजे जिथे तनुमाश्रिताम, तर आपण त्या श्लोकामधूनच खूप छान अर्थ कळतो, अवजानंती माम मूढा मानुषीम तनुमाश्रितम, की मनुष्य रूपात भगवंत जर तिथे आले तर मात्र ते त्यांना जाणू शकत नाहीत. आणि म्हणूनच इथे आपल्याला जेव्हा दिलेलं आहे की भक्त भगवंतांना जाणू शकतो, कारण मग मंदिरासारखं की आपण म्हणतो ना ब्रह्मणे पंडित समदर्शिना, कारण त्या पंडिताला म्हणजे तो प्रत्येक, मग एखादा कुत्रा असो, एखादी मनुष्य असो, एखादी चांडाळ असू दे, एखादी कुठलीही गोष्ट, पण तो प्रत्येकाला समदृष्टीने बघतो आहे, कारण तो प्रत्येकाच्या हृदयामध्ये परमात्मा बघतो आहे आणि त्या परमात्म्याचं रूप प्रत्येकाच्या हृदयामध्ये आहे. आणि म्हणूनच भगवंत इथे सांगतायत की जे मूर्ख लोक आहे, जे जे निर्विशेषवादी आहेत, त्यांना मात्र या गोष्टी कळणं कठीण आहे. कारण कसं असतं की त्यांच्याशी नित्यवाद घालत बसण्यापेक्षा की कृष्ण भावना भावित भक्त निश्चित जाणतो की श्रीकृष्ण हे पुरुषोत्तम भगवान आहेत, की ज्या जीव गोस्वामींनी आपल्याला इथे वरती सांगितलेलं आहे की जर मंदिरामध्ये पूजा करत असतील आणि जर भक्ताचा आदर करत नसतील आणि त्या जीवाचा आदर करत नसतील तर काय ती पूजा करण्याची गोष्ट आहे? कारण तिथे कुठेतरी त्या परमात्मा रूपी त्या प्रत्येकाच्या हृदयामध्ये निवास करणाऱ्या परमात्म्याचाही आदर केला पाहिजे. आणि म्हणूनच ही वृत्ती मनुष्याने सुधारली पाहिजे. भक्ताने पाहिले पाहिजे की श्रीकृष्ण हे परमात्मा रूपाने प्रत्येकाच्या हृदयात स्थिर आहे आणि म्हणून हे शरीरच भगवंतांचं मंदिर आहे. भगवंतांच्या मंदिराप्रमाणे आणि या मंदिराला अभिवादन केलं पाहिजे. म्हणून आपण म्हणतो ना की माणसामध्ये देव बघा, की माणसाशी नीट वागा, की तुम्ही निश्चितच, कारण माणसामध्ये प्रत्येकाच्या हृदयामध्ये परमात्मा आहे आणि म्हणूनच प्रत्येक परमात्मा वास करणाऱ्या प्रत्येक देहाचा त्यांनी योग्य आदर केला पाहिजे. कुणाची उपेक्षा न करता त्याचा योग्य आदर आणि सन्मान केला पाहिजे. पण इथे कसं आहे ना की तुम्ही त्या मूढा म्हणजे मूर्ख लोक, जसं भगवंतांनी म्हटलं की 4 प्रकारच्या व्यक्ती भगवंतांना शरण येऊ शकत नाही. जे मूर्ख आहेत, जे आसुरी प्रवृत्तीचे आहेत, भगवंतांचा मत्सर जे करतात, जे माया परुत ज्ञाना, की अशा प्रकारे अशा 4 व्यक्तींचा काहीच होऊ शकत नाही. आणि त्यांच्याशी नित्य वाद घालत बसणं सुद्धा मूर्खपणा आहे. कारण की ते मूर्ख म्हणजे एखाद्या, त्यांना भगवंतांविषयी ज्ञानच नाही, ते भगवंतांच्या अस्तित्वावरच कुठेतरी संशय घेत आहेत. मग ते निश्चितच, जसं प्रल्हाद महाराजांचा हिरण्यकश्यपूचा कसं झालं, कारण तिथे कुठेतरी ती नराधमी वृत्ती आहे. आणि म्हणून मग इथे नारायण आहे, तिथे नारायण आहे, माझ्यात नारायण आहे, तुझ्यात नारायण आहे, त्या खांबात नारायण आहे का? हो, खांबातही नारायण आहे. तिथे भगवंत आधीच नव्हते, हो, भगवंत प्रकट झालेले आहेत, भक्तासाठी प्रकट झाले, कारण त्या भक्ताला खात्री आहे की भगवंत आहेत. आणि म्हणून ते भगवंत गोलोक वृंदावनामध्ये पण आहेत आणि ते भौतिक सृष्टीमध्ये पण आहेत. कसे आहेत तर त्यांच्या सूचक अभिव्यक्ती आणि त्यांच्या शक्तींद्वारा आहेत. जसं आपण म्हटलं ना की तो बिझनेसमन एक त्याचं मूळ असतं, त्याचा बेस कुठेतरी थायलंड असेल, कुठेतरी इंग्लंड असेल, अमेरिका असेल, पण तो सगळ्या जगभर त्याचे ब्रांचेस आहेत. म्हणून तो प्रत्येक ठिकाणी स्वतः जातो का नाही, तर त्याच्या त्याच्या शक्तींद्वारे, म्हणजे त्याचे जे काही त्याचे पर्सनल हे असतील त्याच्याप्रमाणे तो सगळीकडे तिथे असतो, पण प्रत्येक ठिकाणी स्वतः नाही जाऊ शकत. तसं आपल्या शक्तींच्या विविध अभिव्यक्तींद्वारे आणि विस्तारित रूपांद्वारे ते आध्यात्मिक आणि भौतिक जगतामध्ये उपस्थित असतात. येते आता? क्लिअर झालं? लक्षात येते? हो माताजी, आता क्लिअर झालंय. येस. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मोघाशा मोघ कर्माणो मोघ ज्ञाना विचेतसः राक्षसी मासुरींचैव प्रकृती मोहिनीं श्रितः. येस, वाचणार कोणी? विमल माताजी का मीनल माताजी? वाचा. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. याप्रमाणे जे मोहित झालेले असतात ते राक्षसी आणि नास्तिकवादी मतांकडे आकर्षित होतात. अशा मोहित अवस्थेमध्ये त्यांची मुक्तीची आशा, त्यांची सकाम कर्मे आणि त्यांचे ज्ञान हे सर्व निष्फळ होते.
निष्फळ होते. आणि तेच आपल्याला जाणायचं आहे आणि त्यासाठी संदर्भ एक दिलेला आहे. पण आपण त्यापेक्षा हा पॅरेग्राफ वाचूया जे हा तर दुसऱ्या शब्दात सांग, म्हणजे श्रीकृष्णांचा उपहास करतात तर दुसऱ्या शब्दात सांगावयाचे तर जे लोक श्रीकृष्णांचा उपहास करतात, इथपासून वाचा हा पॅरेग्राफ वाचा. म्हणजे पहिल्याच पॅराग्राफ मध्ये आहे का? हा, जे हा, लोक, इथे मी ऍरो हो ठेवलाय आलं बघा. लक्षात, हो आला, हा, जे ॲरोवरनं लोक, लक्षात आलं. हा ॲरोवरून आलं. जे लोक श्रीकृष्णांचा उपहास करतात ते राक्षसी किंवा आसुरी लोक असतात. भगवद्गीतेच्या 7व्या अध्यायात सांगितल्याप्रमाणे असे राक्षसी आणि दुष्कृती लोक श्रीकृष्णांना कधीच शरण जात नाहीत. म्हणून परमसत्य जाणण्याच्या त्यांच्या प्रयत्नात ते गोंधळून जातात आणि साधारण जीव आणि श्रीकृष्ण हे एकच आहेत या भ्रामक निष्कर्षाप्रत येतात. अशा भ्रामक समजुतीमुळे त्यांना वाटते की कोणतेही मानव शरीर हे आता भौतिक प्रकृतीद्वारे केवळ आच्छा दिलेले आहे आणि जेव्हा मनुष्य या भौतिक देहातून मुक्त होतो तेव्हा त्याच्यामध्ये आणि परमेश्वरामध्ये मुळीच भेद राहत नाही. श्रीकृष्णांशी एकरूप होण्याचा त्यांचा हा प्रयत्न मोहामुळे निष्फळ होईल. अशा प्रकारचे राक्षसी आणि अनिश्वरवादी आध्यात्मिक ज्ञान नेहमी व्यर्थच असते. अशा लोकांसाठी वेदांत सूत्र आणि उपनिषद इत्यादींमधील ज्ञानाचे अध्ययन निरर्थकच असते. हरे म्हणून कृष्ण. भगवान, थांबू येस. का? हा, थांब. येस. आणि म्हणून इथे दिलेलं आहे की जे राक्षसी आणि आसुरी, जसं मी आधीच्या श्लोकामध्ये अवजानंती माम मूढा, जसं मूर्ख माणसं दिलेली आहेत त्याचप्रमाणे मूर्ख आसुरी राक्षसी प्रवृत्तीची लोक आहेत की ज्यांचं काहीच होऊ शकत नाही, जे श्रीकृष्णांना शरण जाऊ शकत नाही, ते गोंधळलेले असतात. मग कसं आहे ना, आपण म्हणतो बघा की अर्धवट ज्ञान हे डेंजरस असतं, त्याचप्रमाणे ज्ञान नसणं म्हणजे त्या प्रकारे त्या गोष्टींविषयी काही ज्ञान नाहीये, काही वाचन नाहीये, जिथे उपनिषद वेदांत सूत्र या ज्ञानाचं अध्ययन निरर्थक असतं त्यांच्यासाठी. कारण त्यांनी ते वाचलेलंच नसतं आणि त्यांच्या मनात काही कॉन्कॉक्शन्स असतात, आयडिओलॉजीज असतात की असं असं आहे आणि मनुष्य हा शरीराने आच्छादलेला आहे, तो आपोआपच निर्माण होतो, मैथुनातनं हे जग निर्माण झालेलं आहे, म्हणजे सगळ्या सेक्शुअल लाईफ मधनं जग निर्माण झालेलं आहे आणि फक्त मग जेव्हा मनुष्य मरतो तेव्हा तो पुन्हा परमेश्वरामध्ये विलीन होतो. म्हणजे असे सगळे कॉन्कॉक्शन्स आणि आयडिओलॉजीज हे त्यांचे विचार आहेत त्यांच्या, कारण इट इज जस्ट बेसलेस आहे ते सगळं, कारण तिथे कुठेतरी ज्ञान नाही, शास्त्राचा वेदांचा अभ्यास नाही, वेदांत सूत्रांचा अभ्यास नाही. आणि म्हणूनच मग अशा प्रकारे ही लोक, मूर्ख लोक आणि अज्ञानी लोक ही भगवंतांना कधी शरण येऊ शकत नाही आणि त्यांच्यामध्ये आणि अशांशी कुठेतरी त्यांना त्यांच्या त्या ज्या कॉन्कॉक्शन्स असतात त्याच्यामध्येच ते जगतात आणि त्याप्रमाणेच त्यांचं, म्हणून मग अशा लोकांचं काही होऊ शकत नाही. त्यांना त्याप्रमाणे त्या नरकयोनीमध्ये आणि तसाच जन्म मिळतो, कारण मग कुठेतरी संशयात्मक वृत्ती आहे, गोंधळलेलं मन असतं. भगवंत म्हणतायत की कुठेतरी जे ब्रह्मरूपाला जाणतायत, परमात्मा रूपाला जाणतायत, त्यांच्यासाठी तो प्रवास निश्चित सुकर आहे. पण इथे ते आसुरी वृत्ती आहे, कुठेतरी इतकी असूया मनामध्ये आहे, मत्सर मनामध्ये, त्यांचं काही मात्र होऊ शकत नाही. तर 5:45 झालेत, मला वाटतं आपण आज थांबूया. 12 श्लोक झाले आहेत, जे आपण पुढच्या याच्यामध्ये घेऊया, पूर्ण करू आपण हा अध्याय. 2 याच्यात साधारण होईल आपला हा अध्याय पूर्ण. तर कोणाला काही प्रश्न असतील तर विचारा नक्की. आहेत काही मनामध्ये प्रश्न 9व्या अध्यायाबद्दल आता 12 श्लोकापर्यंत? इनल माताजी, विमल माताजी, योजना माताजी, पुष्पलता माताजी. हे परत एकदा वाचल्यानंतर जास्ती लक्षात येईल लक्षात सगळं. येईल. येस, वाचा. आणि भक्तिवृक्षामध्ये त्याची चर्चा केली तर जास्त तुम्हाला ते शेअर करून, आणि जी उदाहरणं दिलीत फार सुंदर आहेत. न्यायाधीशाचं उदाहरण, फूल आणि त्याचा सुगंध, म्हणजे ह्या ज्या दोन क्रिया की तटस्थ, भगवंतांचे ते तटस्थ जी वृत्ती आहे की सगळ्यापासून अलिप्त, म्हणजे सगळ्याची निर्मिती करतायत, पालन पोषण करतायत, पण त्यांच्या दृष्टिक्षेप आहे, कुठे इंटरफिअरन्स आहे, कुठेतरी फोर्स करत नाहीत, लादत नाहीयेत ते स्वतःवर कुशालाही, कारण त्यांनी ते स्वातंत्र्य देऊन टाकलेलं आहे. तुम्ही करा तुम्हाला हवं ते, मी तुम्हाला असं असं ज्ञान दिलेलं आहे, परंतु ते स्वातंत्र्य पूर्ण करायचं की नाही, म्हणूनच पाहिजे ते मिळणार नाहीये, योग्य ते नक्की मिळणार आहे. येत आहे लक्षात? हो, सुरुवातीला जरी जरा संभ्रम झाला पण मग शेवटच्या श्लोकामध्ये सगळं क्लिअर झालं. क्लिअर झालं. व्हेरी गुड. म्हणजे ते गोलोकात बसलेले असले तरी त्यांच्या विभूतींद्वारा येस. ते हे भौतिक जग येस.
चालवतात चालवत असं. असतात. चालवतात. विस्तारित हम्म. शक्ती ज्या आहेत त्यांच्या त्यानुसार ते त्या चालवतात. विस्तारित शक्तीच्या आधारावरती जग चाललेलं हम्म. आहे. अगदी बरोबर. चाललेलं. अगदी बरोबर. ते काय ना, सुरुवातीला जरा अर्धवट अर्धवट वाचल्यामुळे हा. कन्फ्युजन म्हणून झालं मला. तात्पर्य पूर्ण वाचून काढा आणि आता म्हणजे एकदा झाल्यावर अध्याय सुद्धा लगेच वाचलं तर ते पूर्ण बसतं डोक्यामध्ये तसं. त्यामुळे नक्की तसा प्रयत्न करा. हो हो माताजी. येस. आणि हे जे हिरण्यकश्यपू वगैरे आहेत, हे जे म्हणजे देवांचे द्वारपाल होते, जय आणि विजय, हे त्यांची रूप आहेत ना? हो, म्हणजे त्यांचे जे अवतार आहेत हो तसंच हे दिलेलं आहे. तर त्याविषयी भागवतामध्ये त्याचं वर्णन आहे. त्याचं हा. विस्तारित विश्लेषण आपल्याला प्राण चैतन्य प्रभूजींनी सांगितलेलं आहे ना हे. म्हणजे नाही, द्वारपाल. तुम्ही मला वाटतं एकदा पाठवलं होतं. पाठवलं होतं मीच. येस, मला वाटतं पाठवलेलं. राईट राईट राईट. हम्म. ठीक आहे, आपण त्याच्या खोलात हिरण्यकश्यपूचं उदाहरण की या तमो गुणांनुसार आणि कशा प्रकारे आसुरी प्रवृत्ती आहे, भगवंतांचा मत्सर करण्याची जी प्रवृत्ती आहे त्यानुसार हम्म. हिरण्यकश्यपूचा संदर्भ आहे. आपण हम्म. जेव्हा पुढे दैवासुर संपद विभाग येऊ आणि हे जेव्हा 16वा अध्याय बघू तेव्हा अजून उदाहरणं आहेत. तिथे कंसाचं आहे, हिरण्यकश्यपूचं आहे, शिशुपाल आहे. ते सगळे मत्सर तर करणारे या म्हणजे सर्वांना प्रत्येक युगामध्ये आपण बघतोय मुक्तीच. की प्रत्येक युगामध्ये ही आसुरी प्रवृत्ती होतीच होती. कंस होता, त्रेतायुगामध्ये रावण होता, त्यामुळे ही आसुरी प्रवृत्ती कायम आहे. पण त्याचा आता कुठेतरी प्रकोप झालेला आहे. म्हणजे कलियुग म्हणजे असं सगळं कली इतका तो, म्हणून परीक्षित महाराजांनी त्याला बसायला जे स्थानं दिलेली आहेत त्याचा खूप छान उल्लेख काल प्राणचैतन्य प्रभूजी, म्हणजे पुढचा आता भागवताचा ऐकाल तुम्ही तर छान त्याच्यामध्ये आपल्याला कळेल ते अजून हम्म. की कशा छान प्रकारे आहे ते आता. खूप छान आहे पुढचं वर्णन. म्हणून त्याला सुवर्णात जन्म दिला ना, एक आणखी सुवर्णामध्ये राहायची परवानगी दिल्यामुळे तो मग येस नंतर त्याचा त्रास झाला त्याला. येस येस येस, अगदी बरोबर. तर म्हणजे हेच सगळं खूप सुंदर पुढे वर्णन आहे त्याचं की कशा प्रकारे. म्हणून मग जेव्हा सगळ्याचा काय म्हणतात ना, सगळ्याचं असं लिमिट होऊन जातं की त्या अधर्माचा इतका प्रकोप होतो की मग धर्माची स्थापना करण्यासाठी गरज आहे पण भगवंत. तरी ह्या सगळ्यांना परमेश्वराने शेवटी मुक्तीच दिली ना. हो सगळ्यांना दिली. मुक्तीच दिली आहे. कारण कारण त्यांना भगवंतांच्या सुदर्शन चक्राने मारलेलं आहे ना. हा, त्यामुळे म्हणजे प्रत्यक्ष कुरुक्षेत्रावर सुद्धा भगवंतांनी त्यांना मारलेलं आहे. येस, आणि त्यांचं सुदर्शन चक्राचा त्यांना स्पर्श झालाय म्हणून त्यांना मुक्ती मिळाली. म्हणून त्यांना मुक्ती मिळाली. शेवटच्या क्षणी म्हणजे मृत्यू समयी त्यांना भगवंतांचा स्पर्श झालेला आहे. स्पर्श झालेला आहे. मग याचं काय झालं की कुरुक्षेत्रावरील प्रत्येक जीवाला, मग तो अधर्माच्या बाजूने असलेला होता तरी तिथे प्रत्यक्ष भगवंत उपस्थित होते आणि हा. प्रत्यक्ष भगवंतांच्या उपस्थितीत झाल्यामुळे प्रत्येकाला मोक्ष मिळाले. म्हणजे जरी ते पण असं युधिष्ठिराच्या म्हटलंय ना त्यामधून माताजी की तुम्ही रागाने म्हणा किंवा लोभाने म्हणा तरी सुद्धा हा तुम्हाला तो परमेश्वर तुमचा हे करतो ना. येस येस हा. येस. कंसाने सुद्धा आयुष्यभर कृष्ण कृष्ण देशाने कृष्ण केलं होतं त्याने ते. हा. अगदी बरोबर. म्हणजे हा. सारखं स्मरणात शिशुपालाच्या पण स्मरणात सतत कृष्ण होते. मग ते या ना त्या भावनेने पण कृष्णांचं स्मरण केलेलं, त्यामुळे कृष्ण मोक्ष देतात त्यांना आणि नंतर त्यांच्याच हातून त्यांचा वध झालेला आहे. हे त्यांचं सद्भाग्य. म्हणजे त्यांना परत पुनर्जन्म नाही. त्यांना मोक्ष मिळाला नाही, त्यांना पुनर्जन्म नाही. मोक्ष म्हणजे गोलोकधाम ना माताजी? गोलोकधाम किंवा वैकुंठ माताजी. किंवा वैकुंठ. अच्छा. वैकुंठ. ओके. वैकुंठात किंवा गोलोकधामात गेल्यावर पुन्हा भौतिक जगतात परत नाही. वैकुंठात विष्णू देव असतात आणि परमात्मा गोलोकधाम कृष्ण. परमात्मा परमात्मा परमात्मा. रूपात जे परमात्मा रूप आहे ते वैकुंठात आहे आणि गोलोकधामात प्रत्यक्ष श्रीकृष्णांचं श्यामसुंदर जे बासरी राम. घेतलेले राधेसह तिथे आहे भगवंत. हा. ठीक आहे, क्लिअर आहे आतापर्यंतच्या श्लोकांमध्ये? हम्म. Yes. कळलंय.